प्रतिभा टेलरिंग क्लासेसमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण स्लीवची डिझाइन बघणार आहोत। त्यासाठी मी स्लीव कापून घेतली आधी। स्लीवची लांबी आहे 5.5 इंच आणि याच्यामध्ये मी घेतला छातीचा चौथा भाग। चौथा भाग घेतला म्हणजे 8.5 आणि बाह्य लांबीमध्ये घेतलं 5.5 आणि ते आपला जो गोला आहे दंडघेरचा ते निम्मे प्लस 1.5 इंच घेतला आणि हा डिझाइनसाठी कापड घेतला। शिवून घेऊया सुरुवातीला। हा खालचा अस्तर आहे आणि हा कापड आहे गोल्डन कलरचा। शिवून घेऊया। खालची बाजू शिवून झाली आपली। जिथून आपण बाहीची उंची घेतली तिथून घ्यायचं 2.5 इंच, इथून घ्यायचं 2.5 आणि इथे पण घ्यायचं 2.5 इंच। बॉक्स बनवून घ्यायचा आधी। हा बॉक्स बनवून घ्यायचा, याच्यामधून गोल शेप द्यायचा असा आणि कापून घ्यायचा गोल शेप देऊन। हा भाग शिवून घ्यायचा आहे आपल्याला इथून। थोडं कट लावून घ्यायचे थोडे थोडे। आता ही स्लीव आपल्या इथून पलटून घ्यायची आहे। हे बघा, याला प्रेस लावून घ्यायची आधी। प्रेस केली की व्यवस्थित बसतो हा। साईडने शिवून घ्यायचं आता। कडेने शिवायचं आहे। इकडून पण शिवून घेऊया।
इथे पण शिवून घ्यायचं टोकाटोकाने एकदम. कापड कापून टाकायचा जास्तीचा आहे तो. इथे डिझाईनसाठी कापड घेतला आहे मी हा. उलटा सीधा बघून घ्यायचा आधी. हा लांबीला आहे 4.5 इंच आहे अशामध्ये. इथून 4.5 इंच आहे आणि अशामध्ये हा मोजून घ्यायचा. हा किती 5 इंच आहे. याच्यात 3 पण कापड जास्त घ्यायचा म्हणजे हा 5 इंच आहे. 15 इंच कापड जास्त घ्यायचा इथे. प्लेट्स देऊन घेऊया आधी. प्लेट एकसारख्या द्यायच्यात, कमी जास्त नाही द्यायच्यात. या बाजूने पण प्लेट्स द्यायच्यात, जशी आपण ही बाजू दिली तशीच. प्लेट्स पण देऊन झाल्यात माझ्या. लावायचं कसं ते बघूया. तर हा भागाच्या मध्ये ठेवून घ्यायचा. टाचण्या लावून घेऊया आधी. इकडनं पण टाचण्या लावायच्यात. आणि इथून शिवायचं आता. इथे पण शिवून घेऊया. इथे पण शिवून घेऊया आता.
आता शेप द्यायचा असा बाईचा जो बघता शेप असतो आपला तो शेप द्यायचा आणि इथून पण शिवून घ्यायचा आहे। या टोकापासून इथपर्यंत शिवून घ्यायचं आहे। आता कापून घेऊया बाजूचं कापड। इकडचा पण कापून घेऊया, जास्तीचा कापड आहे तो। इथे लेस लावून घ्यायची। आता लेस तुम्ही कोणती लावू शकता, ही पण लावू शकता किंवा गोल्डन पण लावू शकता। ही पण चालेल किंवा ही पण चालेल। इथून लावायची लेस। बाजूने पण साईडने शिलाई देऊन घेऊया, या बाजूने पण। खाली पण लेस लावून घ्यायची। स्लीव आपली तयार आहे। बघा असा पफ दिसेल हिचा लावल्यानंतर। बघा असे शो बटन लावून घ्यायचे 2 किंवा 3। माझा स्लीवचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर दिसेल।